आता किसमिस टाकायची. बर, घ्या मिक्स करून. आता थोडंसं मीठ टाकायचं. आता वाफवलेली चण्याची डाळ टाकायची. बर, डाळ चांगली म्हणजे पाणी असायला नको त्याच्यात. बरोबर, सुकी करून घ्यायची एकदम. करेक्ट करेक्ट. आपण पाणी काढूनच घेतलं ऑलरेडी सगळं. हो. खरं तर ही म्हणजे आता डाळ पॉकेट आपण करतोय ते करूच यात, पण ही अशी छान मसाला डाळ सुद्धा कधी कधी भाकरी सोबत किंवा भातामध्ये कुस्करून खायला फार छान लागते. बघा, आता खोबरं टाकायचं. हो हो, घालूया की. बघा, हो, थोडीशी कोथिंबीर टाकायची. बर, बघा, वा, म्हणजे रंग छान येतो त्याला. बरोबर. फक्त परतून घ्यायचं छान. ही डाळ तयार झालेली आहे. आता ते लाटून घ्यायचं आपण. बर, मैद्याचा गोळा जो केलाय तो. बर, बेसिकली आता पॉकेट करायचं. पॉकेट बनवायचे. आता झालंय हे लाटून. ओके. आता हे पोळ्या लाटून झाले. आता त्याच्यात आपण फिलिंग घालूया. बर, आणि असं बंद करून घ्यायचं. बंद करून घ्यायचं त्याला, नाही तर फिलिंग बाहेर येईल. करेक्ट. आता चाकू द्या मला. तुम्हाला चौकोनी आकार हवा असेल तर चौकोनी, रेक्टँगल हवं असेल तर रेक्टँगल. बरोबर, शेप देऊ शकता तुम्ही. करेक्ट. कडा काढून घ्यायच्या ना. हो, काढायची ती. आता मला फोक द्या, थोडीशी डिझाईन देऊया आपण त्याला. अरे वा वा, अट्रॅक्टिव्ह दिसलं की पटकन मुलं आपले. बरोबर. बरं, आता हे पॉकेट आपलं तयार झालेलं आहे. आता पुढे आता ते डीप फ्राय करून घ्यायचं. सोडूया का तेलात मग? वा, ब्राऊन कलर झालं की मग काढायचं ते. बरोबर, ठीक आहे.